नानाविध प्रकारचे फळे, नमकीन पदार्थ, खाद्यपदार्थ आणि मिठाई अशा 450 हून अधिक मिष्टान्नांचा 1200 किलो पदार्थांचा अन्नकोट दगडूशेठ गणपती समोर मांडण्यात आला आहे. मंदिराच्या कळसापासून ते गाभाऱ्यापर्यंत तब्बल 25,000 पंतांनी सजलेल्या मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीनं त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दगडूशेठ गणपती मंदिरामध्ये दीपोत्सव आणि अन्नकोट आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी परिमंडल 1 चे पोलीस उपायुक्त डॉक्टर बसवराज तेली, ट्रस्टचे अध्यक्ष अशोक गोडसे, महेश सूर्यवंशी, सुनील रासने आदी उपस्थित होते. मंदिराच्या कळसासह संपूर्ण गाभाऱ्यात लावलेल्या पंत्यांनी मंदिराचा परिसर उजळून निघाला होता. तोरण आणि रांगोळ्यांनी मंदिराचा परिसर सजवण्यात आला. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त आयोजित अन्नकोटाकरता पदार्थ देण्याचे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले होते. त्यानुसार तब्बल 450 हून अधिक भाविकांकडून विविध प्रकारचे पदार्थ मंदिरात गोळा झाले. ते सर्व पदार्थ अन्नकोटामध्ये मांडले. या सर्व पदार्थांचा प्रसाद ससून रुग्णालयात, वृद्धाश्रम, अंधशाळा आणि मंदिरातील भक्तांना देण्यात येणार असल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष अशोक गोडसे यांनी सांगितले. हा अशा पद्धतीनं हा आपल्याला करायचा, केल्यानंतर त्याच्या भोवती जे काही गोळा होणार आहे ते वंचित आहेत, जे दिवाळी करू शकले नाही अशी काही ज्या संस्थांमध्ये जे विद्यार्थी आहेत किंवा काही हॉस्पिटल आहेत तिथपर्यंत कसं पोहोचू शकेल याचं भान राखून दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टनं गेली 10 वर्ष जे काही पाऊल उचललं आणि त्याला भक्तांनी आणि सगळ्यांनी तशा प्रकारचा प्रतिसाद दिला. उद्या काही हॉस्पिटलमध्ये ससून असेल, बाकीची काही हॉस्पिटल असतील, तिथे प्राधान्यानं दिलं जाणार आहे, काही आश्रमामध्ये दिलं जाणार आहे.